चना मसाला बनवून तयार आहे। सुवास खूप छान येतोय। डब्यासाठी ही खूप छान भाजी होते किंवा थंडीसाठी भाज्या महाग झाल्या असेल तर खूप छान अल्टरनेटिव्ह आहे, ऑप्शन आहे। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण चना मसाला कसा बनवायचा ते बघतोय। तर इथे माझ्याकडे 1 कप चना आहे, स्वच्छ धुवून 1.5 दिवस मी भिजवून घेतले। मी थोडा जास्त वेळ भिजवते, त्यामुळे काय होतं ना, तुम्ही बघू शकाल छान असा टपोरा भिजला गेलाय। याचं जे कव्हर आहे थोडंसं सुटायला सुरुवात झाली आहे। मेन म्हणजे त्याचा साईज खूप छान होतो। थोडा जास्त भिजला की आता कुकरमध्ये घ्यायचं। यामध्ये घालूयात 2 कप पाणी, तमालपत्र 3 ते 4, टोमॅटो मिक्स करूयात आणि आता मीडियम हीटवर 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। तर आपला चना शिजवून होतोय तोवर आपण भाजी करायला घेऊयात। तर इथे 1-3 चमचे तेल गरम करून घेतलंय। यामध्ये सगळ्यात आधी जाते जिरं। जिरं मस्त फुललं की कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा। आता कांद्याला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा। चला तर मग इथे कांदा छान असा परतून झाला, तुम्ही बघू शकाल मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे। आता यामध्ये 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट, काळा मसाला 1 चमचाभर, कुठलाही काळा मसाला वापरू शकता तुमचा घरातला ठेवणीतला, किंवा मग कांदा लसूण मसाला, गोडा मसाला तोही चालेल। लाल तिखट मधुराज रेसिपीचा वापरते कारण आहे, कुठलेही वापरू शकता। तर मसाले Amazonवर आहेत, Amazon बरोबरच WhatsAppवर पण आहे 9136822224। आणि मसाला कुठलाही ऑर्डर करू शकता, कुठूनही ऑर्डर करू शकता। प्रत्येक मसाला पॅक बरोबर 1 छोटंसं भातुकलीचं भांडं फ्री आहे। आता हे मिक्स करू आणि 1-2 मिनिट फक्त फ्राय करून घेऊयात। चला तर मग मसाला हा व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे। तेल सुटायला सुरुवात झाली आहे मसाल्याला। आता आपण चना घालूया। यस, शिजलाय का चेक करूयात। परफेक्ट, छान असा मऊ शिजलाय, तुम्ही बघू शकाल मस्त। आता हा शिजलेला चना या मसाल्यामध्ये घालायचा। आता तुम्हाला हवं तर तुम्ही ड्राय करू शकता, ग्रेव्ही करू शकता। मी थोडंसं ड्राय करते। मीठ घालायचं चवीपुरतं, मिक्स करायचं आणि आणखी 7 ते 8 मिनिट आपण हे शिजवून घेऊयात, म्हणजे हे मसाल्याची जी चव आहे ती या चनामध्ये उतरेल। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला Amazon किंवा इथे दिलेल्या WhatsApp नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। चला तर मग इथे ही भाजी मी मस्तपैकी साधारण 7 ते 8 मिनिट शिजवून घेतली आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल मस्त दिसते। कन्सिस्टन्सी मी अशी ठेवते, खूप सैल नाही ठेवत आणि खूप ड्राय पण नाही करत। परफेक्ट, याचा सुवास खूप छान येतोय। आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपला चना मसाला बनवून तयार आहे। डब्यासाठी ही खूप छान भाजी होते किंवा थंडीसाठी भाज्या महाग झाल्या असेल तर खूप छान अल्टरनेटिव्ह आहे, ऑप्शन आहे। नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राइब जरूर करा। पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त खमंग रेसिपी बरोबर। तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।